जीवनाचा रस्ताही ह्या रस्त्यासारखाच असतो, नाही का? सतत पुढे जात असतो. या रस्त्यावर कधी वळणं येतात, कधी हा रस्ता सरळ असतो, पण थांबत मात्र नाही. आपल्या आयुष्याचंही काहीसं असंच झालेलं आहे. आयुष्यभर आपण धावत राहिलो, कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी, भविष्याच्या तयारीसाठी, मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी, आणि कधी कधी लक्षातही आलं नाही की आयुष्याचा बराचसा प्रवास हा होऊन सुद्धा गेलेला आहे आणि आपण खऱ्या अर्थाने जगलोय का? स्वतःसाठी जगलेलोच नाहीये. मला वाटतं हा विचार खूप त्रासदायक असतो. नमस्कार, माझं नाव महेश फडणीस. आज मी तुमच्यासोबत माझे काही अनुभव शेअर करायचा विचार करतोय. वयाच्या 55व्या वर्षी आयुष्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला मी सुरुवात केली आणि त्यामागचं कारण काय होतं ते आज मी इथे सांगणार आहे. तसं पाहायला गेलं तर माझंही आयुष्य चार चौघांसारखं सामान्य पद्धतीने चालू होतं. शिक्षण, काम, कुटुंब, जबाबदाऱ्या, वेळ मिळाला तर छोटे मोठे छंद. आपल्यापैकी बहुतेक लोक असंच आयुष्य जगत असतात. सकाळी काम, संध्याकाळी घरी, आठवड्याचे दिवस कामात जातात आणि शनिवार रविवार कधी येऊन जातात हे कळतही नाही. म्हणजे वरवर पाहता सगळं नॉर्मल आहे, सगळं आलबेल आहे, पण आतमध्ये कुठेतरी मन शांत नाही आहे अशी अवस्था होती. गेल्या वर्षी म्हणजे वयाच्या 55व्या वर्षी शेवटी एकदा मी रिटायरमेंट घ्यायचं ठरवलं. कारण आयुष्यभर ज्या कामामध्ये मी होतो ते काम मला फक्त पैशांसाठी, जबाबदाऱ्यांसाठी करावं लागत होतं. मला ते आवडत नव्हतं. एक प्रकारे माझी खुसमट होत होती. मी रिटायरमेंट तर घेतली, पण आता ह्यापुढे काय? पहिले 3-4 महिने अतिशय अस्वस्थतेमध्ये गेले. तसे मी आयुष्यभर अनेक छंद जोपासले होते. मी वूड कार्विंग करायचो, मी बासरी वाजवायचो, फोटोग्राफी करायचो, कधीतरी लिहायचो, वाचनाचा आवड. पण रिटायर झाल्यानंतर ह्यापैकी काहीही करावं असं वाटत नव्हतं. आणि का ते समजत नव्हतं. एखाद्या पुरुषाला त्यांनी जर पैसे कमवायचं थांबवलं तर त्याला एक प्रकारची निराशा येते, एक प्रकारचं अस्वस्थता येते. आणि हे कदाचित त्याच्या मनावर झालेले संस्कार असतात, या समाजाने केलेले, या कुटुंबाने केलेले, की पुरुष म्हणजे त्यांनी आयुष्यभर पैसे कमवत राहिलं पाहिजे. आता मला समजत नव्हतं की नेमकं मला हवंय काय. अशी कुठली गोष्ट आहे जी मला खऱ्या अर्थाने आनंद देते? अशी कुठली गोष्ट आहे जी करण्यात मी सगळं जग विसरू शकतो, देहभान विसरू शकतो? अशी गोष्ट सापडत नव्हती आणि अस्वस्थता तर वाढत होती. 3-4 महिन्यांनंतर मी माझ्या बायकोला एकदा म्हटलं, आपण लांब कुठेतरी फिरायला जाऊया, गाडी घेऊया आणि कुठलाही प्लॅन न करता बाहेर पडूया. आणि त्याप्रमाणे आम्ही पडलो. 15-20 दिवसाचं सगळं सामान घेतलं आणि भारतातल्या साऊथच्या दिशेने निघालो. माहीत नव्हतं कुठे जाणार आहे, कुठे राहणार आहे, किती दिवस राहणार आहे, काय बघणार आहे. पण म्हटलं शांतपणे निघूया, बघूया, जर परमेश्वर असेल तर तो काहीतरी आपल्याला सुचवेल. सोळा दिवस आम्ही तामिळनाडूमध्ये फिरत होतो. रोज वेगळं शहर, वेगळं गाव, वेगवेगळी मंदिरं, वेगळी माणसं, वेगळं जेवण. आणि ह्या प्रवासामध्ये
मला असं जाणवलं की आयुष्यभर आपण फक्त भविष्याची तयारी करत राहतो, पैसे साठवतो, योजना करतो आणि वर्तमान मात्र जगतच नाही. ह्या लांबच्या प्रवासात पहिल्यांदा मला एक वेगळा अनुभव आला. प्रवास करताना माणूस शांत होतो, अंतर्मुख होतो आणि स्वतःशी त्याला बोलायला, संवाद साधायला वेळ मिळतो आणि तसा मला तो मिळाला. मला अचानक वाटलं, जर आता आपण स्वतःसाठी जगलो नाही तर कदाचित उद्या खूप उशीर झालेला असेल. या 16 दिवसांच्या प्रवासामध्ये मला एक जाणवलं की मी अस्वस्थ नाहीये, मी खूप आनंदी आहे. आतून मला एक वेगळाच अनुभव येतोय आणि नकळत मला समजलं की मला प्रवास खूप आवडतोय. मला वेगवेगळ्या लोकांना भेटायला आवडतंय, वेगवेगळी ठिकाणं एक्सप्लोअर करायला आवडतंय, वेगवेगळ्या कम्युनिटीजना समजून घ्यायला आवडतंय, लोकांचं जीवन जवळून बघायला आवडतंय, मला निसर्गात आनंद मिळतोय. मला अजून हे जग, हे जीवन खूप काही एक्सप्लोअर करायचं बाकी आहे आणि मी हे केलेलंच नाहीये असं मला पहिल्यांदा जाणवलं आणि मला माझ्या जीवनाचं सूत्र सापडल्यासारखं झालं. मी माझा हा प्रवास रोज लिहायचो. काय काय सापडलं, आज काय बघितलं, कोणाकोणाला भेटलो, नवीन काय बघितलं आणि तो ब्लॉग फेसबुकवर लिहायचो. आणि एक मित्र म्हणाला, अरे तू असं लिहित बसण्यापेक्षा त्याच्यावर व्हिडिओ कर, ते कुठेतरी दाखव. आणि मग यूट्यूबचा प्रवास सुरू झाला. खरं तर माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. यूट्यूब, इंस्टाग्राम, तो व्हिडिओ अपलोड करणं, थंबनेल बनवणं, हे मला ह्यातलं काही कळत नव्हतं. अगदी ABCD पासून सुरुवात झाली. पण एक नक्की की या नव्या प्रवासात खूप मजा येत होती, आनंद मिळत होता. मला व्यक्त व्हायला खूप आवडतं आणि व्यक्त होण्यासाठी मला एक नवीन माध्यम सापडलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मला कोणाला हे सांगायचं नाही आहे की नोकरी धंदा सगळं सोडा आणि स्वतःसाठी जगा. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगायची आहे की आयुष्य हे फक्त काम करण्यासाठी नाही आहे, तर आयुष्य हे जगण्यासाठी आहे. आयुष्य हे या खळखळत्या पाण्यासारखं आहे. आयुष्य जगणं तसं फार कठीण नाही आहे, पण आपण ते कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे हे मात्र मला जाणवलं. आयुष्याचा खरा अर्थ कधीकधी प्रवासात जाणवतो असं म्हणतात. ते माझ्या बाबतीत अगदी खरं झालं. कधीकधी नवीन ठिकाणं पाहताना आपण स्वतःला पुन्हा शोधतो. प्रवास म्हणजे फक्त ठिकाणं बदलणं नाही, तर प्रवास माणसाला आतून बदलतो. रिटायरमेंट म्हणजे शेवट नाही आहे, तर ती आयुष्याची दुसरी सुरुवात असू शकते हे मला जाणवलं. कधीकधी समाजाला किंवा इतरांना आपण कसं वागून हवं आहे, आपण कसं जगून हवं आहे, तसं जगण्यापेक्षा मला स्वतःला कसं जगायचं आहे, मला काय आवडतं आहे, मला नेमका शोध घेता आला पाहिजे. आणि तसं जर मी जगू शकलो तर त्या जगण्याला काहीतरी अर्थ आहे असं वाटलं. स्वतःसाठी काढलेला वेळ हा कधीच वाया जात नाही हेही समजलं. हे जे मी काही बोलतोय किंवा हे जे काही नव्याने मला समजलेलं आहे हे असंच आहे किंवा असंच योग्य आहे असं काही मला म्हणायचं नाही आहे. पण आत्ता ह्या क्षणाला तरी मला हे असंच वाटतंय, निदान माझ्या बाबतीत तरी. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास हा वेगळा असतो आणि तो वेगळा असायलाच हवा. शेवटी एवढंच म्हणेन की कधीकधी आयुष्य बदलायला फार मोठे निर्णय लागत नाहीत, फक्त स्वतःकडे पाहायला थोडासा वेळ पुरेसा असतो. माझा हा नवा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला
हे मला जरूर कळवा. तुमचा प्रवास, तुमची मतं कॉमेंटमध्ये लिहा. ती माझ्यासाठी खूप मोलाची असणार आहेत. धन्यवाद.